नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण चॅनलवर तुमचा सगळ्यांचा स्वागत। आज आम्ही बघणार आहोत गावठी कोंबडीच्या अंड्याचा कालवण। त्यासाठी लागणारा तुमका साहित्य दाखवतोय। लसूण, हे आला, यो कांदो, हा कढीपत्ता। हा, कांदो किती कापलो? एक कांदा कापलाय। खोबरं थोडस, एक वाटी। आलं थोडस, हळद, 4-5 लसणीच्या पाकळ्या आणि कढीपत्ता आणि अंडी ही काय 6 घेतलेली आहेत। आता मी त्याचं वाटप भाजणार आहे। दाखवते वाटप कसा वाजवतात। पहिला काय टाकूचा? कांदा टाकूचा हो का। त्याच्यानंतर त्याच्यातच आलं टाकायचं, त्याच्यात लसूण आणि तेल टाकायचं आणि भाजायचं। म्हणजे किती वेळ भाजा गव्यात? भाजू ना 7-8 मिनिटं जातील। कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजायचा। पहिल्यांदा काय करायची, कांदा मुंगरात ठेवायचा। आता आम्ही असतो भाजतो। आणि चुलीतल्या याची चव वेगळीच असते। वेगळीच कांदा भाजायची चव वेगळीच असते। आमच्याकडे गॅस पण आम्ही वाटप आम्ही चुलीवरच भाजतो। त्याच्यात खोबरं टाकणार। म्हणजे किती वेळ कांदो लाल होईत तागत भाजलंय का। आता खोबरं टाकतो। म्हणजे आधी वाटप भाजून घ्यायचा। व्यवस्थित भाजा घालतो। आमच्याकडे असाच भाजतो सगळी जण। व्यवस्थित भाजला की म्हणता छान होणार। खावको बरा लाल होई ताकद भाजू काय ना। चांगला लाल हो पाय ना। आता त्याच्या वरतून कढीपत्ता थोडा टाकायचा आधीच वाटप भाजताना। ती जरा वाटपाक वेगळी चव येते। वासो मध्ये सुंदर आहे वाटपा। आता कसे गॅस झाले त्यामुळे चुलीवरचा कोण करूक मागत ना। होय पण आम्ही बहुतेक जेवण चुलीवरच करतात। गॅस आमची पण आम्ही चुलीवर करतो। आता वाटप भाजून झालेला काढून घेतोय। आता वाटूक हव्या ना। हो, आता वाटूक हवे। आता वाटप भाजून झालेला, आता वाटायचा। त्याच्यात थोडीशी या टाकणार आहे मी, हळद। जराशी हळद टाकणार आहे। आता आपण पाट्यावर वाटप वाटूचा। हे किती वेळ वाटलं? जाती याच्यात 5 मिनिटं। 5 मिनिटं वाटायचा।
बघित राहा तुम्ही वाटप कसा वाटतोय तो. आता मिक्सर इले त्याच्या कारणाने कोण पाट्यावर वाटूक मागत नाही ना. वाटप कसा पाट्यावरच्या वाटपाला जरा चव येत. हा मिक्सराच्या कसा आता मिक्सर झालेत ना आपण वाटीत नाही. आता कसा बटन फिरवल्याने की वाटप वाटता. आणि अंड्याचा ह्याचा जो व्यायाम होता हातांचो. फक्त असं वाटप कसा वाटतंय का. आमचं पाट्यावरचं वाटत. वाटून झालेला आता पुढे काय करतलं. आता आमच्याकडे कसा चुलीवर आम्ही करीत नाही. वाटा भाजून फक्त चुलीवर घेतलेला. मी आता फोडणेक आमच्याकडे कसा फोडणेक मी याच्यात स्टोवर देणार. हा आमका चालत नाही ना म्हणून हा आम्ही बरोबर. याच्यात चुलीवर करणार नाही स्टोवर करणार. हा मग आता टोप ठेवतोय स्टोवर आणि 1 ते 1.5 चमचे तेल टाक. किती टाकायचा 1 चमचो. हा 1 ते 1.5 चमचा टाकर. तेल टाकलं. त्याच्यात कांदो टाकतो. कांदो किती एक टाकलं ना. हो तो वाटतानाच घेतला रे. थोडासा कांदा टाकायचा. थोडं किती बारीक. बारीक म्हणजे फोडणे पुरते टाकलं जरा. हा फोडण्यापुरती. त्याच्यात कढीपत्ता टाकलेला. हिंग टाकतोय जरासं. हिंग किती टाकलं. हिंग तर थोडंसं टाकलं जास्त नाही टाकलं. आपल्या प्रमाणात काय आपणाक होय तेवढं काय तर जरासं टाकायचं. चवी प्रमाण. हा आता याच्यात 1.5 चमचा मसाला टाकणार आहे. 1 ते 2 चमचा मसाला टाकायचा. आपल्या कव्यात असं. हा 2 चमचे मसाला टाक. आता त्याच्यात वाटप घालते मी. फोडणी तो झणझणीत टचको लागलेला. बघलास या बघा मालवणी अंड्याची. बघलास बघलास फोडणी देऊन झालेली आहे आता. कलर बघा काय. हा थोडं पाणी टाकलं. पेलोवर पाणी टाकायचा. पेलो 1.5 पेलो किती आपल्या हव्या तसं टाकायचं. हा एका 10 मिनिटं ठेवू होई ना उकळी येत ग. उकळी की टाकायचं नाही. आज झणझणीत अंड्याचा कालवण आम्ही बनवलेला. गावठी गावठी अंड्यांचा झणझणीत कालवण.
तुम्ही पण येवा गावठी अंड्याचा कालवान खाऊ. हा आता उकळी येईल या नाही का? आता उकळी येईल या. आता त्याच्यात अंडी टाकतोय फोडून. हा मग नंदनात ताव मारतो अंड्याच्या कालवनावर. होय तर अंड्याचा कालवण असला की कसा जरा घात जाता आमच्या नंदन. आता किती वेळ ठेवचा या? 5 मिनिटं लागते. हा त्याच्यात मीठ घालतो. मीठ घातलेला जर बघतोय व्यवस्थित. हे बघा आपला हे झणझणीत झालेला. वास पण भारी लोगो. होय तर माझ्या तोंडात पाणी सुटला. आता झाला ना सगळं टाकून? हा सगळा झाला. होय कसा या कोरोनामुळे कोथमीर आधी भेटली नाही तर भारी दिसला असता. हा वास इलो असतो चांगलो घमघमीत. वास म्हणजे आत्ताच दिसायला वास बरा येता. झाला असता ना. दिसला बरा असता. गावठी कोंबडीच्या अंड्याचा कालवण आवडला असा तर व्हिडिओ आमची लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आणि ती बाजूची घंटा वाजूक विसरा नको. कळला? आणि आता तुम्ही या अंड्याचा कालवण खाऊ केव्हा?